तालुक्याच्या पूर्व भागातील निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या आणि प्रतिपंढरपूर समजल्या जाणाऱ्या बांगरवाडी येथील श्री गुप्त विठोबा देवस्थानचा आषाढी एकादशीचा यात्रा सोहळा कोरोना विषाणूच्या विळख्यात सापडल्यानं रद्द करण्यात आल्याची माहिती देवस्थानचे अध्यक्ष नकाजीबुवा बांगर यांनी दिली आहे। यावेळेस आलेफाटा पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक नरेंद्र गोराणे, त्याचबरोबर तंटामुक्ती अध्यक्ष गजानन फराटे यांच्या हस्ते सपत्नीक महापूजा करण्यात आली। याप्रसंगी फक्त 25 ते 30 स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते। यावेळेस देवस्थानच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे यांना ऑक्सिजन सिलेंडर आणि किट वैद्यकीय अधिकारी SB थोरात यांच्याकडे देण्यात आलेत। महापूजा झाल्यानंतर मंदिर पुन्हा बंद करण्यात आलं। गेल्या 25 वर्षांच्या कालावधीत आषाढी एकादशीला प्रथमच मंदिर बंद ठेवावं लागल्यानं परिसरातील भाविक पांडुरंगाच्या दर्शनापासून दूर राहिलेत। यावेळेस या निसर्गरम्य आणि आल्हाददायक वातावरणात फक्त आणि फक्त पक्ष्यांचा किलबिलाट आणि मोराचा केकाव ऐकू येत होता। परंतु याबरोबरच येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तांचा आणि परिसरातून येणाऱ्या दिंड्यांच्या ज्ञानोबा तुकाराम, जय जय रामकृष्ण हरीचा जयघोष आणि टाळ मृदुंगाचा लयबद्ध आवाज मात्र कुठेही ऐकू येत नव्हता। येथे एक प्रकारची अनामिक शांतताच भरून राहिलेली अनुभवण्यास मिळाली। ते असा एक निर्णय घेऊन एक आध्यात्मिक मंदिरानं आरोग्य मंदिराला दिलेली एक भेट आहे। तर अतिशय चांगला निर्णय घेतला, कारण सध्याच्या काळात आरोग्य मंदिर असतील, शैक्षणिक मंदिर असतील, यांना मदत करणं अतिशय गरजेचं आहे। आणि आता कोरोना संक्रमणाच्या पार्श्वभूमीवरती भविष्यात संक्रमण वाढण्याचे चान्सेस खूप आहेत। त्याच्यामुळे अशा वेळेस पेशंट रेफर करण्यासाठी ऑक्सिजन उपलब्ध असणं गरजेचं आहे आणि योग्य असा निर्णय घेऊन त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राला मदत केली आहे। त्यामुळे त्यांचं प्राथमिक आरोग्य केंद्र, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद यांच्या वतीनं देवस्थानचं मी आभार मानतो आणि अतिशय चांगला निर्णय घेतला, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो। गेली 11 वर्ष झाले मी श्री गुप्त विठोबाच्या आषाढी एकादशीच्या यात्रा बंदोबस्तात आम्ही हजर असतो। गेली 11 वर्षापासून मी पहिल्या बंदोबस्ताला आलो त्यावेळेस यात्रा ही लिमिटेड भरत होती। थोडी वाढ होत आता लाखोंच्या संख्येने भाविक इथे येतात। मी एक साधा पोलीस कर्मचारी असताना मला जो यात्रा कमिटीने जो मान दिला आहे सहपत्नीक पूजेसाठी येण्याचा, त्याबद्दल मी यात्रा कमिटीचे आभार मानतो। लग्न झाल्यापासून नोकरीच्या धावपळीत ही पहिली वेळ आहे की पत्नीसह एखाद्या मंदिरात जाऊन मी पूजा करतो आहे। त्यामुळे कुटुंबाच्या वतीनं मी अगोदर देवस्थान कमिटीचे आभार मानतो। आज जे मीटिंग झाली होती माननीय मुजावर साहेबांच्या समक्ष, जे नियम यात्रा कमिटीला घालून दिले होते साहेबांनी, प्रशासनाने, यात्रा कमिटीने त्या नियमांचं तंतोतंत पालन केलेलं आहे। महापूजा घेऊन मंदिर पूजेसाठी किंवा दर्शनासाठी बंद असणार आहे। त्या सर्व नियमांचं पालन केल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो। गर्दी कमी असल्यामुळं तुमचा जरा ताण कमी झाला असं तुम्हाला वाटत नाही का? गर्दी कमी झाल्यामुळे ताण जरी कमी झाला असेल तर ह्या आजारामुळे जबाबदारी जास्त वाढलेली आहे। त्याच्यामुळे ती गर्दी आजार नसताना गर्दी झालेली परवडली, पण आजारामुळे गर्दी कमी असलेली ती जबाबदारी खूप जास्त आहे। कोरोनाची पार्श्वभूमी आहे, कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती जनतेला काय कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती जी जागतिक महामारी आहे, जे संकट देशावरती जगावरती ओढावलेलं आहे, त्या संकटात स्वतःला सेफ ठेवून सोशल डिस्टन्सिंगचा नियम पाळून प्रत्येकाने स्वतःला निरोगी ठेवून त्या आजारापासून लांब ठेवावं। महापूजा तुमच्या हस्ते झालेली आहे, काय पांडुरंगाला साकडं घालणार? पांडुरंगाला आता हे साकडं घालणार की जे देशावर जगावर जे जागतिक महामारीचं संकट आलेलं आहे, त्या जागतिक महामारीतून लवकरात लवकर सावध। आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती, कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र शासन असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा समाजामध्ये त्याचा संसर्ग होऊ नये या दृष्टिकोनातून पंढरपूरची जी महाएकादशी आहे, पंढरपूरला आषाढी एकादशीनिमित्त हजारो दिंड्या या ठिकाणी येत असतात आणि लाखोंच्या संख्येत भाविक तिकडे जातात।
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्या पद्धतीचं आवाहन करून ती यात्रा स्थगित केली आणि वारकऱ्यांनी सुद्धा त्याला मान्यता देऊन अगदी कालच आपण पाहिलं माऊलींचा जो पालखी सोहळा आहे तो अगदी एसटीनं मोजक्या 12 ते 15 वारकऱ्यांमध्ये त्या ठिकाणी गेला. आज या ठिकाणी शासकीय महापूजा झाली तर एकूण किती भाविक होते आणि किती जणांमध्ये पूजा झाली? एक साधारणतः 25-30 भाविकांची उपस्थिती होती. सोशल डिस्टन्सिंगचं तंतोतंत पालन केलं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी महापूजा आयोजित केली. मंदिर भाविकांपासून. न्यूज रिपोर्टर सुधाकर सईद, आज 24 तास, बांगरवाडी. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा